लक्ष द्या काय दिलंय, जर्नलाइज द फॉलोइंग ट्रान्झॅक्शन्स इन द बुक्स ऑफ संकल्प जनरल स्टोअर्स. संकल्प जनरल स्टोअर्सच्या बुक्स मध्ये आपल्याला एंट्री करायला लावले आहे. म्हणजे आपण स्टार्टिंगला हेडिंग काय टाकणार, इन द बुक्स ऑफ, कोणाच्या बुक्स मध्ये एंट्री करतोय त्याचं नाव टाकायचं. इन द बुक्स ऑफ संकल्प जनरल स्टोअर. काय करतोय आपण जर्नल एंट्रीज. फर्स्ट ट्रान्झॅक्शन बघत होतो आपण, 2019 मधलं दिलं आपल्याला त्यांनी, जुलैचे ट्रान्झॅक्शन दिले. जुलै फर्स्टला त्यांनी काय केलं, स्टार्टेड बिझनेस विथ कॅश 1 लाख रुपीज. त्यांनी काय काय आणले बिझनेस स्टार्ट करायला बघा, नीट समजून घ्या. कॅश 1 लाख रुपये आणली. आणखी काय आणलंय, स्टॉक ऑफ गुड्स किती रुपयाचा आणलाय, स्टॉक ऑफ गुड्स 50,000 आणलाय. ओके, आणखी आणलाय कम्प्युटर 50,000. आता याची तुम्हाला प्रत्येकाची सेपरेट सेपरेट एंट्री करायची असेल तर तुम्हाला माहिती आहे काय, आपण एकेकाचं डिस्कस करूया. त्यांनी कॅश 1 लाख रुपये आणली बिझनेस स्टार्ट करायला. सांगा बरं काय अकाउंट येतील, कॅश अकाउंट आणि कॅपिटल अकाउंट. इथं आता फर्म आहे त्यामुळे कोणाचं नाव नाही टाकू शकत, आपण कॅपिटल म्हणायचं. कॅश आणि कॅपिटल, कॅश कुठला अकाउंट, रियल कॅपिटल पर्सनल. कॅशला तुम्ही रूल कुठला वापरणार, डेबिट व्हॉट कम्स इन, म्हणजे कॅशला डेबिट. आणि पर्सनलचा याला कुठला रूल होईल, क्रेडिट द गिवर, म्हणजे याला क्रेडिट आणि कॅशला डेबिट. कॅश अकाउंट डेबिट टू कॅपिटल अकाउंट अशी एंट्री झाली थोडक्यात तुमची. म्हणजे याची जर मला जर्नल एंट्री करायची झाली तर अशी होईल, कॅश अकाउंट डेबिट टू कॅपिटल अकाउंट रुपीज 1 लाख. हे तुम्हाला एंट्री माहिती बरोबर आहे. त्यांनी आणखी काय आणलं, स्टॉक ऑफ गुड्स. स्टॉक ऑफ गुड्स आपल्यासाठी काय, बिझनेससाठी काय, ऍसेट आहे. ऍसेट म्हणजे कुठला अकाउंट, रियल. म्हणजे इथं पण स्टॉक आलाय आपल्याकडे, स्टॉक कम्स इन, मग कम्स इन म्हणजे डेबिट चा रोल. म्हणजे याची जर सेपरेट एंट्री करायची म्हणलं तुम्हाला तर स्टॉक ऑफ गुड्सला डेबिट करायला लागेल. स्टॉक ऑफ गुड्स अकाउंट डेबिट कशासाठी आणलं त्यांनी, स्टॉक बिझनेससाठी. पण काय त्याला म्हणतो, कशासाठी स्पेसिफिक नाव काय त्याचं, भांडवल कॅपिटल ना. मग स्टॉक ऑफ गुड्स अकाउंट डेबिट टू कॅपिटल अकाउंट 50,000. आणि त्यानंतर कम्प्युटर आणला 50,000. कम्प्युटर कुठला अकाउंट, रियल. कम्स इन का गोज आउट, कम्स इन म्हणजे कम्प्युटरला डेबिट, डेबिट वॉट कम्स इन. आणि कॅपिटलचं तर सेम राहणार आहे, क्रेडिट द गिवर. म्हणजे याची जर्नल एंट्री होईल, कम्प्युटर अकाउंट डेबिट टू कॅपिटल अकाउंट, बरोबर का. कम्प्युटर अकाउंट डेबिट किती अमाऊंट आहे त्याची, 50,000. कम्प्युटर अकाउंट डेबिट 50,000 टू कॅपिटल अकाउंट 50,000. ह्या आपण सेपरेट सेपरेट एंट्री केल्या तुम्हाला समजले बरोबर आहे. पण आपल्याला सेपरेट एंट्री करता येणार नाही, आपल्याला कंबाईन एंट्री करायची, कारण ट्रान्झॅक्शन एकाच दिवशीच आहे. मग कंबाईन एंट्री कशी करणार, तुम्ही जर बघितलं प्रत्येक एंट्रीमध्ये आपण कॅपिटललाच क्रेडिट करतोय, सॉरी प्रत्येक एंट्रीमध्ये आपण काय करतोय, कॅश आणली कॅश अकाउंट डेबिट टू कॅपिटल, स्टॉक आणला त्यासाठी स्टॉक ऑफ गुड्स अकाउंट डेबिट टू कॅपिटल, कम्प्युटर आणला कम्प्युटर अकाउंट डेबिट टू कॅपिटल. म्हणजे कॅपिटलला क्रेडिट आहे प्रत्येक ठिकाणी आणि यांना डेबिट आहे. मग त्याची कंबाईन एंट्री कशी करायची, कॅश अकाउंट डेबिट 1 लाख. मी आता डायरेक्ट एंट्री करून दाखवतो, समजलं नाही तर परत घेऊया आपण. डेट मध्ये कसं टाकायचं, अगोदर वर्ष टाकायचं 2019 जुलै. आणि डेट आहे पहिली फर्स्ट. काय काय आणलं त्याने, कॅश आणली, कॅश रियल आहे, कॅश कम्स इन, कॅश अकाउंट डेबिट रुपीज 1 लाख. त्यानंतर स्टॉक ऑफ गुड्स पण रियल अकाउंट आहे, बरोबर आहे का, ऍसेट आहे. मग स्टॉक ऑफ गुड्स अकाउंट डेबिट किती आणलंय, 50,000. त्यानंतर त्यांनी कम्प्युटरही आणलंय, कम्प्युटर रियल आहे, डेबिट व्हॉट कम्स इन. मग कम्प्युटर अकाउंट डेबिट 50,000 या. म्हणजे टोटल त्यांनी किती रुपयाचे ऍसेट्स आणल्या बिझनेस स्टार्ट करण्यासाठी, 1 लाख आणि 50-50, 2 लाख रुपये झाले. हे सगळे कॅपिटलसाठी आणले ते. तुम्ही इथे एंट्री बघितलं तर आपण कॅपिटलच क्रेडिट करतोय ना, पण वेगवेगळं न करता टोटल किती झाले, मग 2 लाख. मी इथे एंट्री कशी करणार, टू कॅपिटल अकाउंट रुपीज 2 लाख, रुपीज 2 लॅक्स. समजलं का काय सांगितलं मी, काही नाही, कंबाईन एंट्री फक्त. कॅश आणली कॅशला डेबिट केला,
स्टॉक आणला स्टॉकला डेबिट केलं, कंप्यूटर आणला कंप्यूटरला डेबिट केलं, कॅपिटलला क्रेडिट केलं. फक्त कॅपिटलला क्रेडिट करताना तिघांची अमाऊंट घेतली कारण तेवढं भांडवल आहे. तुम्ही सेपरेट सेपरेट एंट्री करताना कॅपिटलला क्रेडिट करतायच ना. मग सेफ कंबाईन एंट्री फक्त काय केली, कॅश डेबिट, स्टॉक डेबिट, कंप्यूटर डेबिट आणि तिघांची अमाऊंट फक्त कॅपिटलला क्रेडिट केली. समजले कंबाईन एंट्री कशी केली, समजलं ना असं कोण आहे का परत सांगू का, समजलं का काय केलं, सिंपल आहे काय नाही, तीन एंट्रीचं फक्त एक कंबाईन केली फक्त. ठीक आहे, नॅरेशन काय केलं, बिंग स्टार्टेड बिझनेस एक क्वेश्चन वरतूनच तुम्हाला नॅरेशन बनवायचं. काय सांगितलं त्यांनी, स्टार्टेड बिझनेस विथ, पण ते असं करायचं नाही बरं का, क्वेश्चन वरून बघायचं म्हणजे तुम्ही आज इट इज कॉपी नका करू. काय काय केलं, कॅश काय आणला, आणखी स्टॉक ऑफ गुड्स अँड कम्प्युटर, इथं अमाऊंट लिहायची नसते. बिंग स्टार्टेड बिझनेस विथ कॅश, स्टॉक ऑफ गुड्स अँड कम्प्युटर. समजली फर्स्ट एंट्री, समजली सगळ्यांना, जायचं समोर नेक्स्ट बघायची. आता हे तर तुम्हाला माहिती आहे, फक्त एक वेगळा पॉईंट आला याच्यामध्ये, परचेस गुड्स फ्रॉम करीना ऑन क्रेडिट 10,000 rupees. 10,000 rupees माल घेतला आपण करीनाकडून उधारीवरती. सांगा बरं, तोंडी जर्नल एंट्री ट्राय करा, कुठल्या अकाउंट येतील, परचेस आणि करीनाचा अकाउंट, त्यातल्या दोघांपैकी डेबिट कुणाला होईल, परचेसला, कारण नॉमिनल खर्च आहे, करीना पर्सनल गिव्हर, गिव्हरला क्रेडिट, बरोबर का. म्हणजे एंट्री एकदा सांगा काय होईल, परचेस अकाउंट डेबिट टू करीनाचा अकाउंट. पण प्रश्न राहिला फक्त अमाऊंट किती घ्यायची, तर त्यांनी 5% ट्रेड डिस्काउंट दिलाय. तर जे फर्स्ट टॉपिकला होते त्यांना माहिती आहे, ट्रेड डिस्काउंट म्हणजे काय नसतं, दुसरं किंमत कमी केलेली असते. मग तेवढं प्राइसच डायरेक्ट कमी करून देतात ते तुम्हाला, म्हणजे 10,000 गुड्स आहे त्याच्यामधून त्यांनी तुम्हाला 5% डिस्काउंट दिलाय. समजलं, आता 80% काढायचे कसे असतात, 10,000 × 5 लक्षात ठेवायचं, परसेंटेज काढताना लास्ट 2 0 काढून टाकायचे, म्हणजे किती शिल्लक राहिले, 100 100 रुपये राहिले, मग 100 × 5 किती होतील, 500 रुपये. म्हणजे त्यांनी 500 रुपये तुम्हाला डिस्काउंट दिला. टक्के काढायचं सिंपल सांगितलंय, आपल्याला बऱ्याच वेळा काढायचं, त्यामुळे काही टेन्शन घेऊ नका, फक्त लक्षात ठेवा लास्ट 2 0 काढायचे, राहिलेला अमाऊंट मल्टिप्लाय करायचं, असं पर्सेंटेज काढणं करायचं. म्हणजे 500 रुपये डिस्काउंट दिला, पण त्यांनी नेट किती रुपयात दिलं तुम्हाला, 9,500. ट्रेड डिस्काउंट रेकॉर्ड करतो का बुक्स मध्ये, आपण नाही करत. ट्रेड डिस्काउंट म्हणजे काय, तुम्ही गेले सिंपल लँग्वेज मध्ये सांग, तुम्ही दुकानात गेले, त्यांनी तुम्हाला एक शर्ट दाखवलं, सांगितलं 1,000 रुपये, आता 1,000 ले होत आहे, 800 करा, म्हणतो ठीक आहे चला दे 800. म्हणजे त्यांनी 200 रुपये तुम्हाला डायरेक्ट प्राइस कमी केली. आता त्यांनी तुम्हाला शर्ट 800 विकला का 1,000 विकला, म्हणजे त्यांनी जर एंट्री करायची म्हणलं त्याच्या बुक्स मध्ये, तो 800 कराल का 1,000 कराल, 800 करणार, 200 कुठं संबंधच नाहीये. त्यामुळे ट्रेड डिस्काउंट रेकॉर्ड करायचं नाही, नेट अमाऊंट घ्यायची डायरेक्ट. म्हणजे किती रुपयाला परचेस केलं तुम्ही, 9,500 हे तुम्हाला डायरेक्ट एंट्री सांगू का एक्सप्लेन करून सांगू, कुठल्या अकाउंट येतील काय येतील, डायरेक्ट सांगतो, नाही कळलं तर परत सांगतो. परचेस गुड्स फ्रॉम करीना ऑन क्रेडिट 10,000 आणि 5% डिस्काउंट, तर आपण डिस्काउंट मायनस करून अमाऊंट काढली, 9,500 एंट्री करायला लागणार. गुड्स परचेस केल्या म्हणजे परचेस अकाउंट आणि करीनाचा अकाउंट, परचेस नॉमिनल, परचेस आपल्यासाठी काय एक्सपेन्सेस, म्हणजे डेबिट ऑल एक्सपेन्सेस प्रोसेस, म्हणजे परचेसला डेबिट. करीना पर्सनल, पर्सनल मध्ये रिसिव्हर गिव्हर, करीना कोण आहे, रिसिव्हर का गिव्हर आहे, गिव्हर म्हणजे क्रेडिट द गिव्हर, म्हणजे परचेसला डेबिट आणि करीनाला क्रेडिट. म्हणजे याची एंट्री अशी होईल, डेट आहे 4/4 परचेस अकाउंट डेबिट 9,500 डिस्काउंट घ्यायचा नाही, तू करीनाचा अकाउंट करीनाकडून घेतलंय 9,500. समजली एंट्री, एक्सप्लेन करायची गरज नाही ना, परचेस नॉमिनल, नॉमिनल म्हणून एक्सपेन्सेस, डेबिट ऑल, काही गरज नाही का सांगू परत, नको ना. आणि करीना पर्सनल आहे, गिव्हर आहे, क्रेडिट द गिव्हर म्हणजे क्रेडिट चा रोल आपलाय. नॅरेशन बिंग काय करा, काय केलं आपण, परचेस गुड्स फ्रॉम करीना, परचेस गुड्स फ्रॉम करीना ऑन क्रेडिट ऍट किती टक्के डिस्काउंट, 5% रेट डिस्काउंट. परचेस गुड्स फ्रॉम करीना ऑन क्रेडिट ऍट 5% रेट डिस्काउंट. समजलं, समोरचा क्वेश्चन, सोल्ड गुड्स टू प्रियंका 20,000 ऍट 10% रेट डिस्काउंट. आपण प्रियंकाला माल विकला 20,000 त्याच्यात 10% कमी केले तिला. म्हणजे तुम्ही किती रुपयाला विकला असाल मला सांगा बरं,
20,000 10% 2 शून्य काढले 200 × 10 किती होतील 2 × 2 2,000 होतो 20,000 10% 2 शून्य काढले म्हणजे 200 राहिले ना त्यातले 200 × 10 किती होतील 2,000 म्हणजे 20,000 मालामधून तुम्ही त्याला 2,000 डिस्काउंट दिला म्हणजे किती रुपयाला विकला आता इथं आणखी एक शॉर्टकट सांगतो तुम्हाला फक्त 10% बाबतीत शॉर्टकट आहे फक्त 10% साठी ॲप्लिकेबल आहे 10% शॉर्टकट असं आहे दिलेल्या अमाऊंट मधून 10 काढला की राहिलेली अमाऊंट 10% असते बरोबर आहे 2,000 आता हे जो लॉजिक मी नंतर सांगतो तुम्हाला लगेच कळणार नाही सगळं आता सध्या कॅल्क्युलेट कसं करायचं हे शिका नंतर एवढे शॉर्टकट सांगेल की तुम्हाला एक करायची गरजही पडणार नाही शॉर्टकट सांगेल पण अगोदर आपल्याला मेथड शिकायची मग शॉर्टकट अगोदर जमलं पाहिजे कॅल्क्युलेट करायला कारण काही ठिकाणी शॉर्टकट ऍप्लिकेबल होत नाही मग तिथं काय करायचं तिथे तर प्रॉपर कॅल्क्युलेशन जमलं पाहिजे मी तुम्हाला आतापर्यंत एकच शॉर्टकट सांगितलं 10% असेल तर 10 काढायचं राहिलेले अमाऊंट 10% असतं 2,000 आणि ते आपण इथं प्रूव्ह केलं 200 × 10 2,000 येते 2 शून्य का काढतो कारण तुम्ही त्याचे टक्के म्हणजे काय करता तुम्ही 100 च्या पटीत काढता ना 100 च्या पटीमध्ये म्हणजे तुम्हाला जर 6 विषयामध्ये तुम्हाला 600 मार्क मिळाले म्हणजे किती पर्सेंट मिळाले 100% मिळाले मग तुम्ही काय करायला 600 कन्वर्ट केलं 100 मध्ये 2 शून्य काढायची काय करायचं कारण 100 वरती 2 शून्य आहेत ना म्हणून 2 शून्य काढतो आणि जेवढं करायचं तेवढं मी मल्टिप्लाय करतो म्हणजे आपण प्रियंकाला 18,000 माल विकला या आता परत ट्रान्झॅक्शन वरती जर्नल एंट्री डायरेक्ट सांगा ज्यांना कळलं नाही त्यांना आपण डिटेल मध्ये जाऊ प्रियंकाला गुड्स विकला 20,000 10% डिस्काउंटला बोला जर्नल एंट्री डायरेक्ट नाही जमत आणखी पण बोला अकाउंट बोला मग कुठली येतील प्रियंका अकाउंट आणि सेल्स अकाउंट प्रियंकाचं अकाउंट सेल्स अकाउंट प्रियंका पर्सनल पर्सनल आहे मग रिसिव्हर आहे का गिव्हर आहे रिसिव्हर मग डेबिट तर रिसिव्हर प्रियंकाला डेबिट सेल्स अकाउंट कुठलं नॉमिनल नॉमिनल आहे पण काय मग इन्कम आहे का एक्सपेन्सेस आहे इन्कम म्हणजे क्रेडिट ऑल इन्कम गेन्स म्हणजे प्रियंका अकाउंट डेबिट टू सेल्स अकाउंट किती तारीख आहे हा कुणाला जर थोडं कळत नसेल डायरेक्ट केलेली एंट्री तर सांगा मी एक्सप्लेन करून सांगा प्रियंकाचं अकाउंट डेबिट $18,000 आपण अमाऊंट काढली आहे टू 10 टू सेल्स 18,000 पेइंग गुड्स सोल्ड टू प्रियंका हे काय असं नाही बरं का वेगळ्या पेन नाही लिहायचं काय असं काय नाहीये तुम्हाला हायलाइट करण्यासाठी लिहून देतो पेइंग गुड्स सोल्ड टू प्रियंका ऑन क्रेडिट बरोबर का आणि किती टक्के डिस्काउंट दिला तिला ऍट 10% रेट डिस्काउंट त्यानंतर नेक्स्ट पेड इन टू स्टेट बँक ऑफ इंडिया स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये तुम्ही 50,000 भरले बँकेत तुम्ही 50,000 रुपये कॅश भरले हे थोडस एक्सप्लेन करू आपण स्टेट बँक ऑफ इंडिया आणि बँकेत पैसे भरले मला सांगा अकाउंट कुठले येतील याच्या समोरच घेतो कुठले अकाउंट येतील स्टेट बँक ऑफ इंडिया स्टेट बँक ऑफ इंडिया आणि कॅश स्टेट बँक ऑफ इंडिया प्रकार कुठला पर्सनल आणि कॅश रियल मग स्टेट बँक ऑफ इंडिया स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये तुम्ही पैसे भरले बँक ऑफ इंडिया रिसिव्हर आहे का गिव्हर आहे रिसिव्हर आहे आणि कॅश गोज आउट मग रूल सांगा डेबिट द रिसिव्हर क्रेडिट व्हॉट गोज आउट म्हणजे जर्नल एंट्री सांगा आता डायरेक्ट स्टेट बँक ऑफ इंडिया अकाउंट डेबिट टू कॅश अकाउंट समजतंय का बँकेला डेबिट आणि कॅशला क्रेडिट स्टेट बँक ऑफ इंडिया अकाउंट डेबिट टू कॅश अकाउंट डेट आहे 13 स्टेट बँक ऑफ इंडिया अकाउंट डेबिट $50,000 टू कॅश अकाउंट मध्ये विचारलं शिकवताना कळालं नसेल मध्ये विचारलं तरी काही प्रॉब्लेम नाहीये मला मध्ये विचारलं तरी चालेल बिंग याच्यावरतूनच नॅरेशन बनवा काय केलं आपण पेड इन टू बँक ऑफ इंडिया स्टेट बँक ऑफ इंडिया बँकेत पैसे भरले आता इथं डिपॉझिटर म्हणायला पाहिजे होतं पण त्यांनी पेड वर्ड क्यू यूज केलाय तुमच्या टेक्स्टबुक मधला प्रॉब्लेम आहे आपण हे पेडच म्हणायचं बिंग पेड इन टू स्टेट बँक ऑफ इंडिया
ओके नेक्स्ट गुड्स वर्थ 2000 लॉस्ट बाय थेफ्ट. मी तुम्हाला काल हे दोन क्वेश्चन ठेवायला सांगितले होते आता असंच आहे पण यातलं 90% तुम्हाला येतंय. मी सांगतो काय येत गुड्स लॉस्ट बाय थेफ्ट माल आपला चोरीला गेला. थेफ्ट म्हणजे चोरी. थेफ्टचा अर्थ होतो चोरी. तुमचा 2000 रुपयांचा माल चोरीला गेला. अकाउंटची नावं मी सांगतो तुम्हाला. याच्यामध्ये येणार लॉस बाय थेफ्ट अकाउंट एक येतं आणि एक येईल गुड्स लॉस्ट बाय थेफ्ट अकाउंट एक येऊ शकतं. किंवा जर हे अकाउंट लक्षात ना राहिलं गुड्स लॉस बाय थेफ्ट तर परचेस अकाउंट करायचं. परचेसला क्रेडिट का करायचं? तुम्ही गुड्स ज्या वेळेला परचेस करता म्हणजे याच केसमध्ये बघा ना गुड्स ज्या वेळेला परचेस केला त्यावेळेला परचेसला डेबिट केला म्हणजे तुमच्याकडे स्टॉक येतोय तेव्हा डेबिट करताय. कुठल्याही कारणाने माल गेला रिसॅम्पल म्हणून वाटला चोरीला गेला आगेमध्ये जळाला तर तुम्ही परचेसला क्रेडिट करू शकता किंवा त्याचं स्पेसिफिक अकाउंटही बनवू शकता. जसं आपण इथं बनवलं दोन ऑप्शन आहे तुम्हाला. एक तर तुम्ही त्याला लिहा गुड्स लॉस्ट बाय थेफ्ट किंवा परचेसला क्रेडिट करा. समजलं काय सांगितलं मी? आता माझ्या तरी पॉईंटने तुम्ही परचेस लिहिलं तर बेस्ट राहील कारण तुमच्या हे अकाउंट जर लक्षात राहिलं आपण दोन्ही लिहू ते तुम्हाला एक्झाम मध्ये लक्षात राहील ते लिहा. याच्यामध्ये काय काय ऑप्शन्स आहेत समजून घ्या. कुठल्या कारणाने माल जाऊ शकतो तर आपण एक बघितलंय गुड्स डिस्ट्रीब्युटेड एज फ्री सॅम्पल. बरोबर आहे का? फ्री सॅम्पल म्हणून वाटला जाहिरातीसाठी ऍडव्हर्टिजमेंटसाठी हे एक कारण आहे. सेल सोडून कुठल्या कारणाने माल जाऊ शकतो? त्यानंतर लॉस्ट बाय थेफ्ट चोरीला गेला लॉस्ट बाय फायर किंवा डिस्ट्रॉइड बाय फायर आणि आणखी एक अकाउंट आहे पार्टनरने जर विड्रॉ केला प्रोपरेटरने जर विड्रॉ केला तर विड्रॉन बाय प्रोपरेटर. असे चार कारणे आहेत जे सेल न विकता माल व्यवसायाच्या बाहेर कुठल्या कारणाने जाऊ शकतो ती चार कारणे आहेत. एक तर फ्री सॅम्पल म्हणून आपण लोकांना वाटला जाहिरात करण्यासाठी किंवा चोरीला गेला लॉस बाय थेफ्ट किंवा आगेमध्ये जळाला किंवा पार्टनर प्रोपरेटरने मालकाने स्वतःसाठी नेलं. ही चार कारणे आहेत. तर लक्षात ठेवायचं कधी पण इथं क्रेडिटचं अकाउंट लक्षात ठेवा परचेसला क्रेडिट करायचं. समजलं? जसं येईल क्वेश्चन तसं मी एक एक सांगेल. तुम्ही गुड्स लॉस बाय थेफ्टला क्रेडिट करू शकता किंवा परचेसला क्रेडिट करू शकता. आता मी तुम्हाला परचेसचं विचारत नाही पण लॉस्ट बाय थेफ्ट कुठला अकाउंट येईल? नॉमिनल येईल कारण लॉस आहे म्हणजे लॉसला काय करायचं असतं? डेबिट. म्हणजे याची एंट्री अशी होईल तुमची डेट आहे 15 लॉस बाय थेफ्ट अकाउंट डेबिट म्हणजे चोरीमुळे झालेला लॉस त्याला डेबिट. 2000 होते ना म्हण टू अकाउंट लक्षात ठेवा. तुमच्या जे लक्षात राहील ते लक्षात ठेवा. एक तर गुड्स लॉस्ट बाय थेफ्ट गुड्स लॉस्ट बाय थेफ्ट अकाउंट हे जर नाही लक्षात राहिलं तर सिम्पल ऑप्शन परचेस 2000 नॅरेशन बिंग गुड्स लॉस बाय थेफ्ट माल चोरीला गेला समजलं का? नवीन इम्पॉर्टंट होतं थोडस. ठीक आहे आगे मग चोरीला माल गेला लॉस आहे लॉस बाय थेफ्टला डेबिट आणि क्रेडिट कुठल्याला करायचं? गुड्स लॉस बाय थेफ्ट नाही लक्षात राहिलं तर परचेस सिम्पल ऑप्शन. ठीक आहे त्यानंतर नेक्स्ट पेड रेंट 4000 चिल्लर आहे बोला डायरेक्टच एंट्री सांगा. चला रेंट अकाउंट डेबिट टू कॅश अकाउंट. समजलं सगळ्यांना रेंट अकाउंट डेबिट टू कॅश कसं आलं? रेंट एक्सपेन्सेस नॉमिनल डेबिट ऑल एक्सपेन्सेस लॉसेस कॅश रियल क्रेडिट व्हॉट गोज आउट कॅशला क्रेडिट रेंट अकाउंट डेबिट टू कॅश अकाउंट. अमाऊंट किती आहे? 4000. बीइंग रेंट पेड नेक्स्ट रिसिव्ड कॅश. आता हे इम्पॉर्टंट आहे. त्यातले मी जे इम्पॉर्टंट आहे त्यांना मार्क करतो. हे गुड्स लॉस बाय थेफ्ट वाले इम्पॉर्टंट होतं जे तुमचं आतापर्यंत झालं नव्हतं आणि हे एक इम्पॉर्टंट आहे. हे माहिती तुम्हाला काय करायचंय? रिसिव्ड कॅश 17500 कॅश मिळाली. रिसिव्ड म्हणजे मिळाली फ्रॉम प्रियांका. प्रियांकाकडून 17500 कॅश मिळाली. हे पुढचं येते सध्या आपण पेंडिंग ठेवू. इन फुल सेटलमेंट आहे ही पेंडिंग ठेवू. हे काय करायचं मी सांगतो तुम्हाला. मला अगोदर याची एंट्री सांगा. प्रियांकाकडून तुम्हाला 17500 रुपये कॅश मिळाले याची एंट्री काय करणार तुम्ही? कॅश अकाउंट डेबिट टू प्रियांकाचा अकाउंट. कॅश कम्स इन कॅशला डेबिट. प्रियांका गिव्हर प्रियांकाला क्रेडिट. बरोबर आहे.
आता इन फुल सेटलमेंटचा अर्थ काय होतो हे इम्पॉर्टंट आहे बरं. फुल सेटलमेंट म्हणजे तिचं अकाउंट क्लोज करायचं आपल्याला 17,500 घ्यायचे त्यांना अकाउंट क्लोज करायचे. पण त्याच्या अगोदर हे समजून घ्या आपण प्रियंकाला माल विकला किती रुपयाचा होता 2,000 डिस्काउंट देऊन तिला 18,000 माल दिलता ना. आणि ती फुल सेटलमेंट मध्ये किती रुपये देते आपल्याला 17,500 म्हणजे 500 रुपये काय झाले वरचे लॉस नाही. असं कसं दोन बिझनेसमॅनचा विचार करा तुम्ही 18,000 माल दिला होता आता तुम्ही म्हणता ठीक आहे 17,500 ते हिशोबमध्ये म्हणजे 500 काय केलं तुम्ही डिस्काउंट दिला तिला कळालं. म्हणजे इथं तुम्हाला ज्या वेळेला फुल सेटलमेंट शब्द वापरतील ते त्यावेळेला कळायला पाहिजे की इथं डिस्काउंट असणार आहे. फुल सेटलमेंट ज्या वेळेला सेटलमेंट करतो त्यावेळेला काहीतरी कमी अमाऊंट मिळालेली असणार. तर प्रियंकाला आपण माल विकला होता 18,000 रुपयांचा आणि ती डिस्काउंट देते सॉरी कॅश देते 17,500 फक्त. म्हणजे डिस्काउंट किती रुपये दिला आपण तिला 500 रुपये. तुम्ही मला एंट्री सांगितली कॅश अकाउंट डेबिट टू प्रियंका अकाउंट बरोबर का. तुम्ही मला एंट्री सांगितली कॅश अकाउंट डेबिट 17,500 टू प्रियंका अकाउंट 17,500. याच्यामध्ये मी थोडस चेंज करतो फक्त. आपण प्रियंकाला डेबिट किती रुपयाचं केलंय 18,000 माल दिलाय ना म्हणजे तिला क्रेडिट आहे 18,000 कारण अकाउंट क्लोज राहणार क्लोज होणार तिचं आता सेटलमेंट करायची. म्हणजे तुम्ही जर तिला 17,500 क्रेडिट केलं तिच्या अकाउंटमध्ये 500 रुपये बॅलन्स दिसल. आता बॅलन्स आहे का तो क्लोज केले सेटलमेंट म्हणलंय ना म्हणजे तिला क्रेडिट इथं होणार 18,000 क्रेडिट होणार तिला इथं. तुम्ही मला सांगितलं 500 डिस्काउंट दिला डिस्काउंट कुठला प्रकार डिस्काउंट अलाउड कुठला प्रकार आहे. डिस्काउंट दिलं कस्टमरला आपण नॉमिनल कारण एक्सपेन्सेस आहे. डिस्काउंटला काय होतं काय व्हायला पाहिजे एक्सपेन्सेस आहे म्हणजे डेबिट म्हणजे इथं मी डिस्काउंट अलाउडला डेबिट करू. डिस्काउंट अलाउड अकाउंट डेबिट टू प्रियंका 18,000 तिचं अकाउंट क्लोज झालं. 18,000 क्रेडिट का करणं गरजेचं आहे कारण माल विकला त्यावेळेला तिला 18,000 डेबिट केलंय. आता सेटलमेंट करायची म्हणजे तिचं पूर्ण अकाउंट क्लोज केलं पाहिजे म्हणजे 17,500 कॅश मिळाली 500 डिस्काउंट दिला आणि 18,000 तिचं अकाउंट क्लोज झालं. समजलं का काय परत सांगतो एक मिनिट. इथपर्यंत कळलं का आपण प्रियंकाला किती रुपयांचा माल दिला होता 18,000 18,000 त्यांनी म्हणलंय की तिच्याकडून 17,500 मिळाले फुल सेटलमेंटमध्ये. फुल सेटलमेंटचा अर्थ तिथं अकाउंट बंद करायचं आता क्लोज करायचं. 18,000 घ्यायचे होते तिने 17,500 दिले म्हणजे 500 दिला आपण डिस्काउंट दिला बरोबर आहे. तुम्हाला कॅश मिळाल्याची एंट्रीमध्ये प्रॉब्लेम नाहीये. तुम्ही मला सांगितलं कॅश मिळाल्याची एंट्री काय करणार तुम्ही कॅश अकाउंट डेबिट टू प्रियंका इथं तुम्हाला प्रॉब्लेम नाहीये. मी त्याच्यात फक्त एक ऍड केलं फक्त इथं कॅशमध्येच व्यवहार संपला नाही तर 500 आपण तिला डिस्काउंटही दिलाय ना. हा कुठला डिस्काउंट होईल ट्रेड होईल का कॅश होईल. ट्रेड हा परचेसच्या वेळेला केला जातो कॅश आहे कारण माल ऑलरेडी माल दिलाय आणि जेवढा माल किंमत ठरली होती त्यातून 500 परत कमी घेतले ना कॅश डिस्काउंट आहे. मी इथं मी तुम्हाला फक्त एवढंच सांगितलं जेवढा डिस्काउंट आहे त्याला डेबिट करा. डिस्काउंट अलाउड अकाउंट डेबिट कारण डिस्काउंट आपल्यासाठी खर्च आहे. म्हणजे कॅश आली आपल्याला 17,500 डिस्काउंट दिला 500 रुपये आणि प्रियंकाचा अकाउंट 18,000 रुपये क्लोज समजलं. आता ठीक आहे कंबाईन एंट्रीला घाबरू नका. पण मी तुम्हाला जे सांगितलं जरी दोन अकाउंट आले जेवढं डेबिट होईल तेवढंच क्रेडिट झालंय. डेबिट किती झालंय 17,500 प्लस 500 18 आणि क्रेडिट आहे 18,000 झालं. म्हणजे याची एंट्री अशी होईल कॅश अकाउंट डेबिट डिस्काउंट अलाउड अकाउंट डेबिट डेट काय 20,000 17,500 कॅश मिळाली तिला डिस्काउंट अकाउंट दिला 500 रुपये तो आपल्यासाठी एक्सपेन्सेस आहे. डिस्काउंट अलाउड अकाउंट डेबिट 500 आणि प्रियंकाच्या अकाउंटला 18,000 रुपये डेबिट होतो ते क्लोज करायचं असेल तर 18,000 क्रेडिट केलं पाहिजे. तो प्रियंकाचा अकाउंट 18,000 रुपये कारण ऍक्च्युली तिच्याकडून 18,000 हिशोब संपला ना 17,500 कॅश आणि 500 रुपये डिस्काउंट. पेइंग कॅश रिसिव्ह फ्रॉम प्रियंका and discount allowed तिच्याकडून कॅश मिळाली आणि तिला काही डिस्काउंटही दिला. ठीक आहे नॅरेशन लक्षात ठेवा की नॅरेशन कधी एक्झॅक्ट तसंच वर्डिंग यायला पाहिजे असं काही नाही. तर तुमची जी एंट्री केली ते त्याच्यातून स्पष्ट झालं पाहिजे. म्हणजे टेक्स्टबुकमध्ये जे नॅरेशन आहे किंवा मी सांगितलं नॅरेशन एक्झॅक्ट सेम नाही आलं त्याच्यात थोडाफार चेंज झाला तरी काही प्रॉब्लेम नाही फक्त त्याचा अर्थ तोच पाहिजे. त्यानंतर समोर
पेड फॉर स्टेशनरी परचेस 8000, मी 8000 ची स्टेशनरी घेतली, तुला काय एंट्री होईल? स्टेशनरी अकाउंट डेबिट टू कॅश अकाउंट. अशी एंट्री कशी केली? स्टेशनरी नॉमिनल खर्च आहे, डेबिट ऑल एक्सपेन्सेस लॉसेस, स्टेशनरीला डेबिट आणि कॅश रियल कॅश गोज आउट, कॅशला क्रेडिट. स्टेशनरी अकाउंट डेबिट टू कॅश अकाउंट अशी एंट्री होईल. स्टेशनरीचा अर्थ कळतो ना? फाइल्स वगैरे जे काय लागतं बिझनेस साठी ते 8000. कॅश अकाउंट 8000 बीइंग स्टेशनरी परचेस्ड. झेपलं का? समजलं का? आता एकदा फक्त टोटल करायची, आपल्याला एक काम करायचं राहिले, टोटल करायचे दोन्हीचे. दोन मिनिटात करू टोटल. आपण किती होती? 2,00,000, 10,60, 60 आणि 10,70, 8 आणि 8 16, 16 आणि 4 20, 22, 22 आणि 8 30, 30 आणि 9 39, 500 रुपये. बघता 2,70, 3,00,000, 3,09,500 रुपये टोटल होईल. आता तुम्हाला दोन्ही मेथडने सांगतो मी, तुमची पद्धत कशी आहे. सगळ्यांची बेरीज करायची, 0,00,000, हाचाल 1, हाचाल 2 वगैरे, त्या पद्धतीने केलं तरी चालेल. माझी पद्धत काय आहे, आता तुम्ही ज्या वेळेला 2,10,500 ही अमाऊंट बघताय, त्यावेळेला मी काय करतो, लाखाचं घर अगोदर वेगळं बघतो. इथं 2,00,000 आहेत, म्हणजे मी काय केलं सुरुवातीला, लाखवाले किती आहेत? 2,00,000. त्याच्यानंतर परत लाखाचं घर नाही आहे, म्हणजे मी इथं 2,00,000 लिहिले. त्यानंतर मी 10,000 वाले घर बघितलं, म्हणजे चौथं घर. 10,000 ची अमाऊंट कुठं? ह्याच्यात तर काय नाही आहे. इथं 9,000 आहे, इथं पण नाही आहे. इथं 18 आहे, म्हणजे इथं 10,000 आहेत, बरोबर का? 18 मधले 10,000 बाजूला घेतले. 50 आहेत, 10 आणि 50 60, 60 आणि 10 70, म्हणजे इथे मी 70,000 लिहिले. आता मी जाणार 1,000 वाल्या घरावरती, म्हणजे 8,000, 8 आणि 8 16, 16 आणि 4 20, 20 आणि 2 22, याच्यामध्ये 1,000 वाल्या घर 8 आहे, 22 आणि 8 30, 30 आणि 9 39, म्हणजे मी ते लिहिले 39,000. आणि आता 100 वाल्या घर बघायचं, इथं तर काय नाही, इथं 500 आहेत, 500 नंतर बाकीकडे कुठं काय नाही, म्हणजे इथं 500, म्हणजे काय झाले, 2,70,000, 70 आणि 30, 3,00,000, आणि वरती 9,500, 3,09,500 रुपये तुमची दोन्हीकडची टोटल ऑटोमॅटिक सेम यायला पाहिजे. जर हे नाही जमलं तर अमाऊंट एका खाली एक लिहायच्या आणि त्यांची बेरीज करायची. तुम्हाला जे सोपं वाटेल ते करा, ठीक आहे? कॉपी करा, बोला.